yasya sarva midam vashi yo bhutaha sarveshvaro yasmin sarva pratishtitam. Ek minit, sthira basase, manatla manat, omkarala vandan kara, pranala vandan kara. Sarva vyapi, asa omkar ani pran, ya dogan ani vandan kara. Savdham, doni hat, ekmekanvar ghasat, doyanvar ghya, halu story, relax. Tata, aaj apan kahi je pranayam ahe, te shakyato avghad pranayam ganle jatat, tyapaiki ek ahe murcha pranayam, ani dusra ahe प्लाविनी प्राणायाम असे दोन प्राणायाम आहेत त्यांचा आपण आज अभ्यास करणार आहोत असं म्हणण्यापेक्षा आपण फक्त त्यांची माहिती घेणार आहोत शक्यतो हे प्राणायाम साधारण व्यक्तीला करणं अपेक्षित नाहीये करता येणं अपेक्षित नाहीये खूप सराव झाल्यानंतर आपण आधीचे जे प्राणायाम केलेले आहेत त्या प्राणायामांचा 3-3 महिने 6-6 महिने छान सराव झाल्यानंतर हे प्राणायाम करावे असं सांगितलेलं आहे त्यामुळे आज आपण फक्त या प्राणायामांविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि फक्त एकच जो प्राणायाम आहे मूर्छा प्राणायाम तो आपण फक्त 1-2 आवर्तन करून बघणार आहोत आणि प्लाविनी प्राणायाम जो आहे तो तर करणं शक्य नाहीये त्यामुळे तो आपण करणार नाहीये त्याची फक्त माहिती घेणार आहोत तर बघा प्राणायाम सुरू करण्यापूर्वी तुम्हाला जी म्हणजे आपण आता जो कुंभक करतो आहोत त्याविषयी थोडीशी माहिती देणार आहे मी आपण काय केलं आता जेही काही आपण प्राणायाम अभ्यासले आहेत हां त्या प्राणायामांमध्ये आपण काय केलेलं आहे आपण कुंभक बांधलेला आहे ज्यांना शक्य आहे त्यांच्यासाठी ज्यांनी त्रिबंधयुक्त कुंभक केलेला आहे तर बघा आपण यामध्ये काय प्रोसिजर केलेली आहे दोन्ही नाकपुड्यांनी भरपूर श्वास घेतला म्हणजे पूरक केल्यानंतर जो श्वास घेऊन आपण रोखला त्याला अंतरकुंभक असं म्हणतात कुंभकाचे सुद्धा दोन प्रकार आहेत तर जो आपण श्वास घेऊन आतमध्ये रोखतो त्याला अंतरकुंभक असं म्हणतात आणि जेव्हा आपण श्वास सोडतो बघा रेचक करतो हा श्वास सोडून देतो तेव्हा श्वास रोखून धरायला सांगितलेला आहे आणि त्यावेळी जेव्हा आपण श्वास रोखून धरतो म्हणजे श्वास सोडला की पुन्हा श्वास घेण्याच्या आधी थोडा वेळ थांबायचा आहे श्वास न घेता न सोडता त्याला बाह्य कुंभक असं म्हटलेलं आहे तर यामध्ये आपण जेही काही प्राणायाम केलेले आहे त्यांच्यामध्ये सर्वांमध्ये फक्त अंतरकुंभक सांगितलेलं आहे त्यामध्ये बाह्य कुंभक सांगितलेला नाही पण जर आपण पतंजलींचे म्हणजे पतंजली योगपीठ जे आहे हरिद्वारचं त्यांचे जर प्राणायाम आपण अभ्यासले तर त्याच्यामध्ये त्यांनी बाह्य कुंभक सुद्धा करायला सांगितलेला आहे श्वास घेऊन जेवढा वेळ आतमध्ये रोखता येईल तेवढा वेळ रोखायचा आणि त्यानंतर पूर्ण श्वास दुप्पट जेवढा आपण श्वास घेतला त्यानंतर जेवढा आपण श्वास सोडणार आहोत दुप्पट आपल्या प्रमाणामध्ये 3 अंकात जर घेतला असेल तर 6 अंकांमध्ये श्वास सोडून पुन्हा थांबून राहायचंय लगेच श्वास नाही घ्यायचाय आणि किती वेळ आपल्याला जेवढा वेळ थांबता येईल दुसरा श्वास न घेता तितक्या वेळ थांबून राहायला सांगितलेलं आहे तर असा बाह्य कुंभक सुद्धा त्यामध्ये सांगितलेला आहे तर त्याचा आज आपण थोडासा सराव करणार आहोत अंतरकुंभक आणि बाह्य कुंभक सुद्धा दोघांचाही आपण थोडा सराव करणार आहोत पण त्यापूर्वी आपल्याला दीर्घ श्वसन करायचं आहे साधा अनुलोम विलोम करायचा आहे आणि अनुलोम विलोम करून झालं
की मग आपण अंतरकुंभक आणि बाह्यकुंभक याचा फक्त सराव करून बघणार आहोत. तर त्यासाठी तयार व्हायचंय, पुन्हा आपलं आसन घ्या, ध्यानात्मक आसन जे आपण आपल्या प्राणायामासाठी ठरवलेलं आहे, जे आपल्याला सहजगत्या येत आहे अशा आसनात बसायचंय. दोन्ही हातांची ध्यान मुद्रा एकच. तर आपण बोलत होतो की आपण कुंभक, आंतरकुंभक आणि बाह्य कुंभक करणार आहोत. तर त्यासाठी तयार व्हायचंय, त्याआधी आपल्याला दीर्घ श्वसन आणि अनुलोम विलोम करायचा आहे. दोन्ही हातांची ध्यान मुद्रा, पाठीचा कणा, ताण, मान सरळ, डोळ्याल गद मिटलेले, चेहरा प्रसन्न, मन शांत. संत श्वसन सुरू आहे, त्याकडे फक्त लक्ष द्या. आपल्या नकळत श्वसन सुरू आहे, श्वसनावर कुठलंही नियंत्रण नाही. श्वास येतोय जातो. शरीरात काही ताण आहेत का बघा, ताण दूर करा. दीर्घ श्वसन करणार आहोत, एकास दोन इतक्या प्रमाणात, आपल्या सोयीच्या प्रमाणानुसार श्वसन करा. जेवढा श्वास घेतोय त्याच्या दुप्पट श्वास सोडायचा. छाती गच्च भरून श्वास घ्या, भरपूर श्वास घ्या. पूर्ण श्वास सोडा, दुप्पट श्वास सोडायचा. प्रत्येक श्वास सोडताना शरीर सैल होत आहे त्याचा अनुभव घ्या. सलग एक मिनिट करणार आहोत. पूर्ण चित्त एकाग्र दीर्घ श्वसनावर केंद्रित, अंक मोजण्यावर, श्वास घेण्याच्या गतीवर, श्वास सोडण्याच्या गतीवर ध्यान केंद्रित करा. श्वास सोडून आवर्तन पूर्ण करून थांबा, डोळे बंदच ठेवा, संत श्वसन करा, रिलॅक्स. खांदे सैल, पाठीचा कणा सैल, श्वसन संत, मन शांत. अनुलोम विलोम करणार आहोत, त्यासाठी तयार. उजव्या हाताची प्राणमुद्रा करा, भरपूर श्वास घ्या, श्वास पूर्ण सोडून द्या. श्वास सोडला की उजवी नाकपुडी बंद, डावीने श्वास घ्या. डावी बंद, उजवीने सोडा. दुप्पट श्वास सोडायचाय. पुन्हा उजवीने घ्या, डावीने सोडा. आवर्तन सुरू ठेवा. मान सरळ, हात शरीरालगत ठेवा, शरीराला चिकटून ठेवा.
छाती गच्च भरून श्वास घ्या. पूर्ण छाती रिकामी होईपर्यंत श्वास सोडा. अंक मोजण्याकडे लक्ष ठेवा. श्वास सोडत असताना शरीर सही करा. लयबद्धपणे श्वास घ्या आणि लयबद्धपणे सोडा. श्वास घेण्याच्या गतीपेक्षा श्वास सोडण्याची गती कमी आहे. दुप्पट प्रमाणात श्वास सोडतो आहोत. सलग 1 मिनिट करायचंय. कुठल्याही सूचना नाही. पूर्ण लक्ष एकाग्र. मध्ये जर दमल्यासारखं झालं तर तुम्ही थोडा वेळ थांबू शकता. संत श्वसन करून पुन्हा आवर्तनाला सुरुवात करू शकता. डाव्या नाकपुडीने श्वास सोडून आवर्तन पूर्ण करून थांबा. संत श्वसन करा. ज्यांचं सुरू आहे आवर्तन त्यांनी पूर्ण करा. डोळे बंदच ठेवा. संत श्वसन. आता बघा, अंतरकुंभक आणि बाह्य कुंभक आपल्याला करायचं आहे. यामध्ये आपण बंध बांधणार नाहीये. फक्त श्वास घेतला की आत किती वेळ रोखता येतो आहे त्याकडे लक्ष द्या. अंक मोजायचे आहे. जेव्हा आपण अंतरकुंभक करणार आहोत तेव्हा अंक मोजा. आणि श्वास दुप्पट सोडायचा आहे. जेवढा घेतला त्याच्या दुप्पट सोडला की पुन्हा आपण थांबणार आहोत. बाह्य कुंभक करणार आहोत ज्यामध्ये लगेच श्वास घ्यायचा नाहीये. आता बघा, ज्यांना हार्ट आणि बीपीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी अगदी 2 ते 3 सेकंद श्वास रोखायचा आहे. श्वास घेतला की 2 ते 3 सेकंद श्वास रोखा. 2 ते 3 अंक मोजेपर्यंत. आणि श्वास सोडला का पुन्हा 2 ते 3 अंक मोजेपर्यंतच श्वास रोखायचा आहे. याच्यापेक्षा जास्त श्वास रोखायचा नाहीये. ज्यांना बीपी आणि हार्ट प्रॉब्लेम आहे त्यांनी काळजी घ्यायची आहे. नीट ऐका. 2 ते 3 सेकंद फक्त. 1 2 3 बस. याच्यावरती जास्त श्वास रोखायचा नाहीये. तेवढाच रोखा. जे नॉर्मल आहेत ज्यांना काहीच प्रॉब्लेम नाहीये त्यांनी बघायचंय आपण किती वेळ श्वास आतमध्ये रोखू शकतो आणि किती वेळ बाहेर रोखू शकतो. आंतरकुंभक किती आपल्याला करता येतो आहे आणि बाह्य कुंभक किती करता येतो आहे दोघही वेळी आपल्याला अंक मोजायचे आहे. तर चला मी एकदा करून दाखवते. त्यानंतर आपण करायला सुरुवात करूया. बंद बांधणार नाही आपण याच्यामध्ये. फक्त श्वास घ्यायचाय छाती गच्च भरून. जेवढा श्वास घेता येईल तुमच्या प्रमाणामध्ये तेवढा घ्यायचा आणि दुप्पट श्वास सोडून बंध आपल्याला न बांधता फक्त श्वास रोखून थांबायचं आहे. म्हणजे पुढचा श्वास लगेच घ्यायचा नाही. तर बघा पुन्हा शरीर सैल. संत श्वसन.
दीर्घ श्वास घ्यायचा आहे, भरपूर श्वास घ्यायचा आहे दोन्ही नाकपुड्यांनी. रिलॅक्स. बघा, फक्त श्वास घेतला, आतमध्ये जेवढा रोखता येईल तेवढा रोखला, लगेचच श्वास सोडला दुप्पट अंकांमध्ये, आणि पुन्हा बाहेर श्वास सोडल्यानंतर पुन्हा थांबून राहिले नाही, पुन्हा श्वास घेतला नाही लगेच, जेवढा वेळ थांबता आलं तेवढा वेळ थांबली, आणि लगेच आपल्याला कंटिन्यू करायचंय, पुन्हा श्वास घ्यायचाय, पुन्हा आत रोखायचाय. आलं लक्षात? चला आज आपण एक मिनिट करणार आहोत. आणि तरी सुद्धा तुम्हाला जर असं वाटलं की डोकं जड होत आहे, एक ते दोन आवर्तनांमध्ये जर तुम्हाला वाटलं की डोकं जड झाल्यासारखं वाटतंय, गरगरल्यासारखं वाटतंय, चक्कर आल्यासारखं वाटतंय, तर लगेचच थांबून घ्या आणि संथ श्वसन करा. चला, दोन्ही हातांची ध्यान मुद्रा, पाठीचा कणा, ताठ, मानसळ, डोळ्याल गद मिटलेले, चेहरा रिलॅक्स, श्वसन संथ. आधी सगळ्यात पहिल्यांदा संथ श्वसन करा थोडा वेळ. श्वसनावर कुठलंही नियंत्रण नाही, श्वास येतोय जातोय. आता आधी मोठा श्वास घ्या, पूर्ण श्वास सोडून द्या. आता पुन्हा पूरक करायचं आपल्याला आपल्या प्रमाणानुसार, पूरक करा. पूरक केल्यानंतर अंतर कुंभक करा, किती वेळ होता येतो श्वास बघा, सहज बघा, अंक मोजा किती वेळापर्यंत आपण रोखू शकतो आहोत श्वास आतमध्ये. हळूहळू दुप्पट प्रमाणात चेक करायचंय, श्वास सोडायचाय. पूर्ण श्वास सोडून झाला की बाहेर कुंभक करायचंय, बाह्य कुंभक. श्वास न घेता किती वेळ थांबता येतोय बघा, अंक मोजा. पुन्हा पूरक करायचंय, पुन्हा अंतर कुंभक, श्वास सोडून बाह्य कुंभक करत राहायचंय. सलग एक मिनिट करणार आहोत. मध्ये जर कुणाला थकल्यासारखं वाटलं, काही जाणवलं, तर लगेच थांबा, संथ श्वसन करा. आपलं आवर्तन पूर्ण करा,
श्वास सोडून थांबायचंय संथ श्वसन करा रिलॅक्स रिलॅक्स संथ श्वसन शरीर सैल करा संथ श्वसन रिलॅक्स सावकाश डोळ्यांना बघा कुणाला काय जाणवलं आणि अजून एक असं मला जाणून घ्यायला आवडेल की अंतर कुंभक तुम्ही किती वेळ करू शकला आणि बाहेर कुंभक किती वेळ करू शकला दोघांचं प्रमाण सांगा मला मला आतमध्ये होल 20 काउंट पर्यंत झालं 20 पर्यंत आणि बाहेर फक्त 5 अच्छा बरोबर अजून कुणाला काही कुणाचं प्रमाण आहे हॅलो हा बोला काय मी बोलू हा बोला ना बोला हा माझं 12-12 अंक बाह्य एकच मिनिट सायली ताई बोलते का हा सेम झाला अंतर आणि बाह्य कुंभक सेम हो 12 अंक ओके ओके फक्त थोडस असं गुदमरल्यास माझ हे होत नाही नाही घेतलांना होत हॅलो माझं कमी वेळा अरुणताई बोला किती वेळा घेतला अंतरकुंभक 7-7 वेळा आणि खाली 3-4 ओके 3-4 ओके ओके ठीक आहे माझं अंतर 17 वेळा झालं 17 आणि बाहेर 10 वेळा ओके ठीक आहे हॅलो हा बोला नमिताताई हा मामी माझं अंतर कुंभक जे आहे ना ते 20 पर्यंत झालेलं आणि बाह्य कुंभक आहे ते 15-16 अंकांपर्यंत झालेलं ओके ठीक आहे ठीक आहे माझं अंतर कुंभक 30 वेळा झालं पण बाह्य कुंभक नाही जमत ओके ठीक आहे काही हरकत नाही काही हरकत नाही मला म्हणत नाही कसं पटापट 1-2-3-4 माझं अंतरकुंभक 15 आणि बाह्य कुंभक 10 ओके ठीक आहे बऱ्यापैकी सगळ्यांचं सेमच आहे तर काय हरकत नाही सगळ्यांना मी मूव करते आहे मी पुन्हा बघा शक्यतो अंतर आणि बाह्य कुंभक यामध्ये जो फरक आहे अंतर कुंभक श्वास घेऊन रोखणं सोपं असतं पण श्वास सोडल्यानंतर रोखणं जरास कठीण असतं जरास म्हणण्यापेक्षा खूप कठीण असतं कारण कसं आहे ना पूरकामध्ये आपण ऑक्सिजन घेतो त्यामुळे आपल्या शरीराची ऑक्सिजनची डिमांड भरून काढली जाते त्यामुळे आपण थांबू शकतो पण जेव्हा बाहेर श्वास सोडून घेतो आणि ऑक्सिजन न घेता थांबणं ते खर तर खूप की बाहेर श्वास सोडून थांबणं खूप कठीण आहे आणि ज्यांचं बॅलन्स होत आहे श्वास घेऊन आणि सोडून सेम प्रमाण येत आहे त्यांचा म्हणजे होल्ड आहे तुमच्या ब्रीदिंग वर आणि हेच जर मी तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं असतं ना की तुम्ही श्वास सोडून थांबा तर तुम्हाला 2-3 सेकंद सुद्धा थांबता आलं नसतं तर इतक्या दिवसांच्या सरावानंतर तुमचं प्रमाण बघा किती वाढलेलं आहे
तुम्ही 10 अंकांपर्यंत 7 अंकांपर्यंत 5 अंकांपर्यंत बाहेर श्वास सोडून थांबू शकता आहात का तर हा फक्त प्राणायामाचा इफेक्ट आहे तुम्ही थांबू शकत आहात जर पहिल्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं असतं ना की तुम्ही थांबा म्हणून तर 1 ते 2 3 सेकंद पण फार अवघड जातं बाहेर श्वास रोखून धरणं म्हणून शक्यतो बाह्य कुंभक हा सराव झाल्यानंतरच करून घ्यावा असं सुद्धा सांगितलेलं आहे तर बघा असं होतं अंतर कुंभक आणि बाह्य कुंभक याचा सुद्धा सराव तुम्ही हळूहळू करायचा आहे 1 मिनिटांपासून मग हळूहळू तुम्ही 5 मिनिटांपर्यंत याची प्रॅक्टिस करू शकता पण पुन्हा बीपी आणि हार्टवाल्यांनी काळजी घ्यायची आहे जर असं वाटलं गरगरतंय डोकं दुखतंय चक्कर येते आहे तर लगेचच थांबायचं आहे तर बघा आपण पुढचा जो प्राणायाम आहे त्याचं नाव मूर्छा प्राणायाम असं आहे तो प्राणायाम आपण करणार आहोत पण करण्यापूर्वी तो ज्यांना लो बीपी आहे लो बीपी वाल्यांनी हा प्राणायाम करायचा नाहीये मूर्छा प्राणायाम कारण याच्यामध्ये बीपी खूप कमी होतो त्यामुळे नॉर्मली सुद्धा सर्वांनाच सांगते मी की तुम्हाला सुद्धा असं वाटू शकतं की गरगरत आहे डोक जड पडत आहे बऱ्याच वेळा याच्यामध्ये चक्कर सुद्धा येते बेशुद्ध सुद्धा होतात लोक सराव करताना पण आपण एवढा सराव त्याचा करणार नाहीये पण याच्यामध्ये ज्या लोकांना आध्यात्मिक प्रगती करायची आहे आध्यात्मिकतेकडे जायचंय जसं की ध्यान आणि समाधी इत्यादी गोष्टी ज्यांना इंटरेस्ट आहे ज्यांना करायच्या आहेत त्यांच्यासाठी हा प्राणायाम सांगितलेला आहे जेणेकरून तुम्ही सुखकारक पद्धतीने समाधी अवस्थेकडे जाऊ शकतात असं योगाच्या ग्रंथांमध्ये हतप्रदीपिकेमध्ये सांगितलेलं आहे पण आपण त्याचा सराव लगेचच एवढा करणार नाहीये त्या पुस्तकांमध्ये हे सुद्धा सांगितलेलं आहे की बाकीच्या प्राणायामांमध्ये सिद्धी प्राप्त झाली सिद्धी प्राप्त होणं म्हणजे काय तुम्ही 5 महिने 6 महिने 12 महिने सलग प्राणायाम करत आहात आणि त्यानंतर बाकीच्या प्राणायामांची तुम्हाला सिद्धी प्राप्त झालेली आहे आणि मगच तुम्ही हा प्राणायाम करायचा आहे तुम्ही करू शकता मग तो तुम्ही आवर्तनांमध्ये करू शकता पण सध्या आपण फक्त त्याची माहिती घेणार आहोत आणि 1 ते 2 आवर्तन फक्त करून बघणार आहोत ऍक्च्युअल मध्ये आपण त्याची प्रॅक्टिस करणार नाहीये हा जो प्राणायाम आहे थोडासा कठीण प्राणायाम आहे पण याचे फायदे खूप सारे आहेत मन शांत व्हायला मनातले विचार दूर व्हायला हा प्राणायाम लगेचच परिणाम करतो म्हणजे 5 मिनिट जर तुम्ही हा प्राणायाम केला तर तुमचे विचार तुमच्या मनातले ताण तणाव जे काही आहे ते दूर व्हायला मदत होते तुमच्या सुप्त मनाशी हा प्राणायाम लगेच कनेक्ट करतो आणि सुप्त मनाला शांती देण्याचं काम करतो आपले सगळे विचार सुप्त मनात साठवले जातात जे आपल्या न कळत साठलेले असतात आपल्याला कळत सुद्धा नाही कुठला विचार आल्यामुळे आपल्याला स्ट्रेस आला कुठला विचार कुठला इमोशन तिथे असल्यामुळे आपल्याला त्रास होतो आहे आपल्याला जे काही आजार आहेत ते आजार सुद्धा सुप्त मनात साठलेल्या भावनांमुळे किंवा त्याच्या मनोव्यापारामुळे होत असतात हे आजार आणि त्यामुळे लक्षात येत नाही आपल्या पण हा जो प्राणायाम आहे हा सुप्त मनावर लवकर परिणाम करणारा असा प्राणायाम आहे आणि त्यामध्ये जसं की नावातच आपल्याला कळतंय मूर्छा मूर्छा म्हणजे काय बेशुद्धी चक्कर येऊन बेशुद्ध होणं असा अशी थोडीशी कंडिशन या प्राणायामाची आहे तर तो मी तुम्हाला करून दाखवते आधी सांगते मी कसं करायचं आधी बघा आणि नंतर आपण फक्त 1 ते 2 आवर्तन करणार आहोत आणि ज्यांना बीपी आहे लो बीपी वाल्यांनी तर करायचंच नाहीये ज्यांना हाय बीपी आहे त्यांनी सुद्धा बंध न बांधता करायचं आहे जेवढं शक्य होईल तेवढं तरी वाटलं की त्रास होतोय लगेच थांब आता बघा पुन्हा यामध्ये सांगितलं आहे पूर्व तयारी आपण जी करतो ती सर्व आहे पूर्व तयारी म्हणजे आपलं आसन ध्यानात्मक जी आपण पोज घेतो आहोत ती घ्यायची आहे शरीर सैल असणं अपेक्षित आहे शरीरावर कुठेही ताण नको अगदी चेहऱ्यावर सुद्धा ताण नसायला हवा चेहरा सुद्धा सैल डोळे सुद्धा अलगद मिटलेले असायला हवे या पोझिशन मध्ये आलं की आधीचे प्राणायाम आपल्याला सगळे करायचे आहेत आणि नंतर हा प्राणायाम करायला सुरुवात करायची म्हणजे प्रत्येक प्राणायामाचं थोडं थोडं आवर्तन करून झालं की मग हा प्राणायाम आपल्याला करायचा आहे
त्यामध्ये बघा आधी भरपूर श्वास घ्यायचा आहे, सारा श्वास घ्यायचा आहे दोन्ही आपल्यांनी, पूर्ण श्वास सोडून द्यायचा आहे. आता नेक्स्ट टाइम जेव्हा मी पूरक करेल तेव्हा मी अंक मोजत पूरक करणार आहे माझ्या प्रमाणानुसार. जेवढा श्वास मला घेतेल तेवढा घेतला, लगेचच मी बंद बांधणार आहे जालंधर बंद, तुम्ही नाकल्या बंद करून मूल बंध, उडियान बंध, सोडताना उडियान बंध मूल बंध सोडायचंय. जालंधर बंद सोडलेला नाहीये मी, तो आहे तसाच ठेवायचाय. नाक मोकळं करायचं आहे आणि याच पोझिशन मध्ये श्वास सोडायचा आहे दुप्पट अंकांमध्ये. पुन्हा मान सरळ करून पुन्हा दोन्ही नाकुड्यांनी श्वास घ्यायचाय, पुन्हा बंद बांधायचे उलट क्रमाने. उडियान बंध मूल बंध सोडायचा आहे, जालंधर बंध सोडायचा नाहीये. जालंधर बंधाच्या पोझिशन मध्येच श्वास हळूहळू आपल्या दुप्पट प्रमाणात सोडायचा आहे आणि याचे रिपिटेशन्स करत राहायचे आहेत. कळालंय मी काय केलं? पुन्हा एकदा सांगू, पुन्हा एकदा करून दाखवू, गरज आहे सांगायची? हो मॅम, एक वेळा. बरं, मी परत एकदा करून दाखवते. बघा, सुरुवातीला फक्त जेव्हा आपण सुरुवात करतो ना तेव्हा एकदा साधा श्वास घ्यायचा आहे पूर्ण श्वास सोडून. आणि मग कुठलाही प्राणायाम करताना लक्षात ठेवा, आधी श्वास घ्यायचा आहे सोडून द्यायचा आहे आणि श्वास सोडलेल्या स्थितीतून मग प्राणायामाची ऍक्च्युअल प्रोसेस स्टार्ट करायची आहे. तर मी आधी साधा श्वास घेते आहे, श्वास सोडून द्यायचा आहे पूर्ण श्वास नमोळ सोडायचा आहे. आता दोन्ही नाकुड्यांनी पूरं भरपूर माझ्या प्रमाणात. सोडताना फक्त उडियान बंध मूल बंध सोडायचा आहे, जालंधर बंध आहे तसाच. यथाशक्ती जितका वेळ थांबता येईल कुंभकामध्ये तितका वेळ थांबायचाय. नंतर नाक मोकळं करून हळूहळू दुप्पट प्रमाणात श्वास सोडायचा आहे. जेवढा श्वास घेतला होता मी त्याच्या दुप्पट श्वास सोडणार आहे. मानेची पोझिशन हीच आहे. श्वास पूर्ण सोडून झाला की मग पुन्हा मान सरळ करायची आहे आणि पुन्हा आवर्तनाला सुरुवात करायची. आलं लक्षात? चला आपण एक ते दोनच वेळा करणार आहोत. त्यातही ज्यांना बंद बांधायचे नाहीये त्यांनी फक्त पूरक आणि रेचक करा, बंद बांधायचे नाही. ज्यांना मानदुखीचा त्रास आहे त्यांनी जालंधर बंद बांधायचा नाही, त्यांनी मान थोडी मागे न्यायला हरकत नाही. त्या पोझिशन मध्ये श्वास रोखून धरा. नंतर सोडताना आधी उडियान बंध सोडायचा आहे, नंतर मूल बंध सोडायचा आहे आणि मग जालंधर बंध जसा ठेवलेला आहे त्याच पोझिशन मधून श्वास सोडायचा आहे. मूर्छा प्राणायाम करतो आहोत. चला शरीर सही करा, श्वसन संप, मन शांत, भरपूर श्वास घ्या, पूर्ण श्वास सोडून द्या आधी. आता जेव्हा पूरक करणार तेव्हा तुमच्या प्रमाणात पूरक घ्या, तुमच्या अंक मोजत पूरक करा. पूरक केला की लगेचच नाक बंद करून जालंधर बंद बांधा, मूळ बंध बांधा, उडियान बंध बांधा,
यथाशक्ती जेवढा वेळ थांबता येईल कुंभका तेवढा वेळ थांबा. मग उडियान बंध आधी सोडा, मूल बंध सोडा, जालंधर बंध आहे तसाच असू द्या. हात खाली घेऊन नाक फक्त मोकळं करा आणि दुप्पट प्रमाणात श्वास सोडा. श्वास सोडून झाला की मान सरळ करा आणि पुन्हा एक आवर्तन करा. पुन्हा भरपूर श्वास घ्या, बंध बांधा. उडियान बंध, मूल बंध सोडा, जालंधर बंध तसाच राहू द्या. नाक मोकळं करून हळूहळू श्वास सोडा. पुन्हा मान सरळ करा. रिलॅक्स, संथ श्वसन, संथ श्वसन. श्वसनावर कुठलंही नियंत्रण नाही. पुढचा जो प्राणायाम आहे प्लाविनी प्राणायाम, प्लाविनी असं त्याचं नाव आहे. बघा प्ल म्हणजे काय तर तरंगणे, थोडक्यात हा तरंगणे. आपलं शरीर कसं पाण्यावर तरंगत तसं थोडक्यात या प्राणायामाचं वर्णन असं सांगितलेलं आहे की या प्राणायामाचा अभ्यास केला की आपलं शरीर तरंगायला लागतं, हवेत तरंगायला लागतं. तुम्ही पाण्यात गेले तुम्ही पाण्यातही तरंगायला लागतात, पाण्यावरती तरंगतात. असंही आपलं शरीर पाण्यावर तर तरंगत पण हवेमध्ये आपल्याला तरंगता येत नाही. पण हा प्राणायाम जर तुम्ही केला तर तुम्ही हवेमध्ये सुद्धा तरंगू शकाल असं म्हटलेलं आहे. मग कुणा कुणाला तरंगायचं आहे त्यांनी हा प्राणायाम फक्त करायचा आहे. पण नॅचरल मध्ये हा प्राणायाम खूप अवघड आहे, तो आपल्याला करणं शक्य नाही. फक्त योगी आणि सिद्ध पुरुष हे करू शकतात. बघा आपण कदाचित पाहिलंय असेल मूवीज मध्ये किंवा ऐकलंही असेल असं बऱ्याचदा की काही काही जे ऋषी आहेत तपश्चर्या करणारे लोक अशा हवेत वर येतात. बघा पद्मासन घालून ते अशा हवेत वर तरंगतात. तर ते का तरंगू शकतात तर त्या या प्राणायामामुळे ते तरंगू शकतात. या प्राणायामाचा सराव झाल्यामुळे त्यांचं शरीर एकदम हलकं होतं, हवेपेक्षा सुद्धा हलकं होतं आणि ते हवेमध्ये तरंगायला लागतात. असा या प्राणायामाचा म्हणजे थोडक्यात परिणाम सांगितलेला आहे. आणि हा प्राणायाम जर तुम्ही केला ना तुम्ही तीनही लोकांमध्ये, तीन लोक म्हणजे कोणते, पृथ्वी स्वर्ग आणि पाताल, तीनही लोकांमध्ये तुम्हाला श्रेष्ठत्व मिळेल. तुम्हाला कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही. तुम्हाला जे हवं ते मिळेल. तुम्ही जी इच्छा केली ती इच्छा पूर्ण होईल असं सगळं खूप या प्राणायामाचं सांगितलेलं आहे. पण हा प्राणायाम अतिशय काळजीपूर्वक एका सिद्ध गुरुच्या अंडर ऑब्झर्वेशन करावा असं सांगितलेलं आहे. त्यामुळे नॉर्मल व्यक्ती हा प्राणायाम करू शकत नाही. त्याची फक्त माहिती मी तुम्हाला देते की हा प्राणायाम कसा आहे. तर बघा यामध्ये पुन्हा ध्यानात्मक आसन घ्यायचंय आणि असं सांगितलेलं आहे. आपण पाणी कसं पितो बघा, एक एक घोट आपण पाणी पितो किंवा जेवण खातो ना आपण, खाताना काय करतो एक एक घास आपण गिळतो. तशा प्रकारे इथे हवा आपल्याला गिळायची आहे. पण नॉर्मली काय होतं आपण नाकाने श्वास घेतो आणि तो श्वास कुठे जातो, फुफ्फुसांमध्ये जातो. तो तिथे शुद्ध होऊन ऑक्सिजन जो काही आहे तो पाठवला जातो हार्टकडे, हार्ट मार्फत मग तो रक्तासोबत पूर्ण शरीरभर जातो आणि आपल्या पेशींपर्यंत, एकानेक पेशीपर्यंत जातो. पण या प्राणायामात काय सांगितलंय बघा, तो जो ऑक्सिजन आहे तो थोडाफार फुफ्फुसांकडे जाईल पण तो आपल्याला कुठे घ्यायचा आहे, जठरामध्ये घ्यायचा आहे. तर मग आपल्याला हवा जशी आपण पाणी पितो ना तशी प्यायची आहे. तर मग कशी पिणार, तर याच्यासाठी काकी मुद्रा असं सांगितलेलं आहे. काकी मुद्रेचा अभ्यास आपण याही आधी केला, शीतली प्राणायामामध्ये आपण केलं होतं. बघा जिभेच्या साह्याने हळूहळू श्वास गिळायचा आहे. बघा आणि तो
श्वास हवा जी आपण आत घेतो आहोत एकच मिनिट माइक ऑन आहे प्रॉब्लेम बोल तर काकी मुद्रेच्या साह्याने तो श्वास आपण गिळायचा आहे हवा गिळायची आहे आणि त्याच्याने आपलं जठर गच्च भरायचं आहे आणि जेव्हा आपलं जठर गच्च भरेल आपलं पोट हवेने गच्च भरेल मग ती हवा अर्धा तास म्हणजे 30 मिनिट ते 90 मिनिट ती हवा पोटामध्ये तशीच धरून ठेवायची आहे अर्धा तास ते 90 मिनिट हवा पोटामध्ये भरून ठेवायची आहे आणि अर्धा तास ते 90 मिनिट झाल्यानंतर जसं आपण ढेकर देतो ना पोटाचं जठर आपण आकुंचन करून घ्यायचं जे आहे ना आपण आकुंचित करून घ्यायचं आहे जठराला आकुंचन केलं की ढेकर येईल ढेकर जसं देतो तसं हळूहळू ती हवा बाहेर सोडायची आहे पूर्ण हवा बाहेर काढून टाकायची ढेकर देत देत अशा पद्धतीने हा प्राणायाम करायचा आहे पण आता पहिला प्रश्न इथं असा आहे हवा गिळायची कशी तेच आपल्याला जमणार नाही बरं ठीक आहे आपण गिळू पण थोडीफार गिळली आपण हा की अर्धा तास पोटात ठेवायची कशी हा तो एक प्रश्न आहे त्यामुळे ते सहज आपल्याला शक्य नाहीये पण सांगितलेलं आहे की ज्यांना पित्ताचा त्रास आहे ज्यांना ऍसिडिटीचा त्रास आहे ज्यांना आमवाताचा त्रास आहे अशा लोकांना या प्राणायामाचा खूप छान परिणाम बघायला मिळतो आणि त्यांच्या आतड्यांची शुद्धी होते जठराची शुद्धी व्हायला मदत होते या प्राणायामामुळे आणि पूर्ण शरीर एकदम स्वच्छ शुद्ध व्हायला मदत होते हा प्राणायाम जर आपण केला तर पण हा प्राणायाम आपल्याला करणं केव्हा पॉसिबल होईल जेव्हा आपण आधीचे प्राणायाम खूप सराव केला त्याच्यामध्ये आपल्याला त्या त्या प्राणायामाची सिद्धी प्राप्त झाली त्या त्या प्राणायामाचा आपण सराव 6 महिने वर्ष सलग करत राहिलो आणि सर्व प्राणायाम सिद्ध झाले तरच हा प्राणायाम करायचा आहे असं सांगितलेलं आहे त्यामुळे आपण लाविणी प्राणायाम करणार नाहीये जरी तो खूप उपयुक्त आहे पण आपण करणार नाही तर असा होता हा शेवटचा आपला लाविणी प्राणायाम पण आधीचे प्राणायाम सर्वजण करू शकतात आणि त्यातल्या त्यात उज्जायी आणि भ्रामरी प्राणायाम सगळ्यांना करता येण्यासारखा आहे त्यामुळे सर्वांनी तो करावा आणि जे आपल्या प्रकृतीनुसार जे काही सांगितले मी ज्यांना समप्रमाणात करायला सांगितले आहे त्यांनी ते समप्रमाणात करायचे काहींनी स्किप करायचे त्या पद्धतीने तुम्ही तो सराव हळूहळू सुरू ठेवायचा आहे तर असं आजचं आपलं सेशन आपण इथे थांबूया प्रार्थना घेऊन थांबूया सगळ्या प्रार्थनेसाठी तयार व्हायचंय हातांची ध्यान मुद्रा डोळ्याल गद मिटलेले चेहरा प्रसन्न मन शांत संत श्वसन करा प्रार्थना आणि ते त्रिवार ओंकार घेणार आहोत सर्वेषां स्वस्तिर्भवतु सर्वेषां शान्तिर्भवतु सर्वेषां पूर्णम् सर्वेषां मङ्गलं भवतु ॐ शान्ति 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 Oh.
ओम शांति शांति शांति। एक मिनिट स्थिर बसायचं, संथ श्वसन करा। प्राणायाम केल्यानंतर जितका वेळ तुम्हाला स्थिर बसून राहावंसं वाटतंय तितक्या वेळ तुम्ही स्थिर बसून राहू शकता, आणि जेव्हा मला वाटेल की आता डोळे उघडायचे तेव्हा दोन्ही हात एकमेकांवर घासून हात डोळ्यांवर घेत सावकाश डोळे उघडा।